Hello students, today we are going to learn about types of force. In this lesson we have learnt about gravitational force. So gravitational force is discovered by scientist Sir Isaac Newton. So today we are going to learn from page number 72. Two activities are given here. Let's try this. Take a small stone and a bucket full of water. Drop the stone into the water from a height of about 20 centimeter. You will hear the sound of the stone dropping in the water. Now, drop the same stone into the water from a height of about 100 centimeter. You will hear its sound again. What is the difference in the sounds in the two actions above? What can we conclude from this? एक सिंपल एक्सपेरिमेंट सांगितलं आहे बघा. एका बकेटमध्ये बादलीमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये स्टोन ड्रॉप करायचं आहे. पहिल्यांदा 20 सेंटीमीटर हाईटला आपला हात पकडला आणि स्टोन सोडून दिला तर त्याचा पाण्यात पडल्याबरोबर एक साऊंड ऐकू येईल. त्यानंतर तोच स्टोन पाण्यातून बाहेर काढला पुन्हा आणि 100 सेंटीमीटरपर्यंत आपली हाताची म्हणजे उंचीवर हात नेला आपला आणि तो ड्रॉप केला तर पुन्हा साऊंड ऐकू येईल. दोन्ही साऊंडमध्ये हा डिफरन्स दिसेल आपल्याला की जेव्हा आपण हाईट इन्क्रीज करतो तेव्हा एक लाऊड साऊंड आपल्याला ऐकू येईल, कारण जेवढे आपण हाईट वाढवतोय तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा त्याच्यावर जास्त अप्लाय होतो. Second question is asked here. Second activity is given here. The actions of lifting a sack are shown in the picture. One sack looks empty. The other one is full. What difference do you notice in the way the two sacks are lifted? बघा, दोन व्यक्ती दाखवलेले आहेत. एका व्यक्तीच्या पाठीवर जे पोतं आहे ते एम्प्टी आहे आणि दुसऱ्या व्यक्तीच्या पाठीवर जे आहे ते फुल आहे. तर त्यांना ती वस्तू किंवा ते पोतं उचलण्यासाठी जे फोर्स अप्लाय करावा लागला त्यामध्ये काय डिफरन्स आपल्याला दिसेल? साहजिकच आहे, जी सॅक किंवा जे पोतं रिकामी होतं ते सहज उचललं गेलं असणार आहे, पण ज्याच्यात जे फुल आहे, ग्रेन भरलेलं आहे, त्याला आपल्याला खूप सारा फोर्स अप्लाय करावा लागतो. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन द एम्प्टी सॅक इज लेस. दॅट इज टू से इट वेज लेस. जे पोतं रिकामी होतं त्याच्यावर जो अप्लाय झालेला ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो कमी असणार आहे. म्हणजेच काय, तर त्याचं वेट हे कमी असणार आहे, कारण कोणत्याही वस्तूचं वेट म्हणजे काय, तर त्या वस्तूवर अप्लाय होत असलेला ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जे दुसरं पोतं होतं, द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन द बिगर सॅक इज ग्रेटर. इन अदर वर्ड्स, द बॅग वेज मोर. सो बिगर सॅक इज हॅव्हिंग मोर ग्रॅव्हिटेशनल फोर्स, सो इट्स वेट इज हाय. ग्रेटर फोर्स मस्ट बी अप्लाइड टू लिफ्ट अ ग्रेटर वेट. जास्त फोर्स अप्लाय करावा लागतो जर वस्तूचं वजन जास्त असेल. डू यू नो, टू वे अन ऑब्जेक्ट इट इज हंग फ्रॉम द हुक ऑफ अ स्प्रिंग बॅलन्स. वेट मेजर करण्यासाठी स्प्रिंग बॅलन्स यूज केला जातो. तर स्प्रिंग बॅलन्स तुम्ही पाहिला आहे का? स्प्रिंग बॅलन्स हे बघा, बऱ्याचदा भंगार वगैरे विकत घेणारी माणसं जी आपल्या घरी येतात त्यांच्याकडे स्प्रिंग बॅलन्स असतो. ज्या वस्तूचं वजन करायचं असेल ती खालच्या हुकाला ती हँग करायची आणि स्प्रिंग बॅलन्स हातात पकडायचा की ती स्प्रिंग खाली येते. जितकी खाली येईल तेवढं जास्त त्याचं वेट असतं. आता खाली येते म्हणजे काय, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्या वस्तूला स्वतःकडे खेचत असतो. जेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त खेचतो तेवढं त्या वस्तूचं वजन जास्त असतं. द सस्पेंडेड ऑब्जेक्ट इज पुल्ड डाऊनवर्ड्स बाय द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. At the same time, the force of the tension in the spring constantly pulls the object upwards. The object comes to rest when the tension in the spring and the gravitational force on the object become equal. In this position, the scale on the spring balance is shown, the gravitational force acting on the object, which is the weight of the object. The gravitational force acting on an object is called the weight of that object. Last 3 lines मध्ये बघा, weight ऑफ ऑब्जेक्टची डेफिनेशन दिलेली आहे. काय म्हटले त्याच्यात? द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट इज कॉल्ड द वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. आता स्प्रिंग बॅलन्सला आपण एखादं वेट हँग केलं तर त्यावेळेला त्या स्प्रिंग ही ताणली जाते, खालच्या दिशेने खेचली जाते आणि खालच्या दिशेने खेचली जात असताना एका विशिष्ट पोझिशनला येऊन ती स्प्रिंग मुवमेंट करायची थांबते. ना ती वर जात ना ती खाली जात. म्हणजेच काय, तर त्यावेळेला ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि त्या स्प्रिंगमधलं जो ताण आहे, टेन्शन, हे इक्वल झालेलं असतं. त्यामुळे ते ज्या लेवलला ते थांबलेली असते स्प्रिंग, दॅट इज द वेट ऑफ द ऑब्जेक्ट. ते त्या वस्तूचं वजन असतं. सो वेटची डेफिनेशन काय आहे? द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट इज कॉल्ड वेट. फाइंड आउट अँड डिस्कस. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑपरेट्स बिटवीन द सन अँड द प्लॅनेट्स इन द सोलार सिस्टम. बिकॉज ऑफ धिस द प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन. At the same time, gravity also operates between planets and their satellites. Then, why don't all the planets and satellites fall towards the sun?
सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स ही सन आणि अदर प्लॅनेट्समध्ये आहे जे सोलार सिस्टीममध्ये असतात आणि त्यामुळेच हे प्लॅनेट्स जे आहेत ह्या सोलार सिस्टीममध्ये सनच्या सराउंडिंग प्लेसेसमध्ये रिव्होल्युशन करत असतात. ॲट द सेम टाईम ग्रॅव्हिटी ऑल्सो ऑपरेट्स बिटवीन प्लॅनेट्स अँड देअर सॅटेलाइट्स. तशाच प्रकारचा हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो सन आणि प्लॅनेट्समध्ये आहे तसा प्लॅनेट्स आणि त्याच्या सॅटेलाइट्समध्ये सुद्धा असतो. मग ह्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ते प्लॅनेट त्या सॅटेलाइट्सच्या दिशेने खेचले जातात का? तर इथे जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो कमी जास्त असल्यामुळे हे प्लॅनेट किंवा हे सॅटेलाइट्स हे आपापल्या रेंजमध्ये आपापल्या ट्रॅकमध्येच आपले मुवमेंट करत असतात. यूज युअर ब्रेन पॉवर. विच फोर्सेस आर ॲक्टिंग अपॉन ॲन एरोप्लेन टेकिंग ऑफ इन टू द स्काय? सो वेन द एरोप्लेन इज टेकिंग ऑफ इन टू द स्काय देअर इज electrical force, that is mechanical force gets applied, as well as gravitational force also acts on the aeroplane, but the mechanical force is higher than the gravitational force. The fourth force we are going to study, that is magnetic force. Place a magnet on a table. Take a big iron nail towards the magnet. It sticks to the magnet. Now hold the magnet upright in the air away from the nail. What happens? आपण एका टेबलवर मॅग्नेट ठेवलं आणि त्याच्याजवळ आयन नेल लोखंडी खिळे ठेवले आणि मॅग्नेट आपण त्या आयन नेल्सच्या जवळजवळ नेण्याचा प्रयत्न केला की ते नेल्स किंवा मॅग्नेटच्या दिशेने ते नेल्स अट्रॅक्ट केले जातात. याचं कारण काय आहे तर मॅग्नेटच्या जवळ एका विशिष्ट एरियापर्यंत एक मॅग्नेटिक फोर्स असतो की जो मॅग्नेटिक फोर्स त्या आयन नेल्सना स्वतःकडे खेचून आणण्याचं काम करतो. पेज नंबर 72 वर एकदम लास्टला एक डेफिनिशन दिलेली आहे बघा. द फोर्स एक्झर्टेड बाय अ मॅग्नेट इज कॉल्ड मॅग्नेटिक फोर्स. हिची डेफिनिशन आहे. मग अशी मी वेटची एक डेफिनिशन सांगितली ती डेफिनिशन आणि मॅग्नेटिक फोर्सची डेफिनिशन ही दोन्ही डेफिनिशन्स तुम्हाला नोटबुकमध्ये 10 टाइम्स रिपीट करायच्या. आफ्टर स्टडिंग अबाउट मॅग्नेटिक फोर्स वी आर गोइंग टू स्टडी फ्रिक्शनल फोर्स. आता फ्रिक्शनल फोर्स काय असतो बघा. फ्रिक्शनल फोर्स 10.8 फ्रिक्शनल फोर्सची माहिती देताना एक कॅरम बोर्ड दाखवलं आहे बघा. या कॅरम बोर्डवर स्ट्रायकर असतो, त्यानंतर कॉईन्स असतात, क्वीन असते आणि आपण त्या कॅरम बोर्डचं वर्किंग इझिली व्हावं म्हणून विशिष्ट प्रकारची पावडर त्याच्यावर अप्लाय करतो. वेन अ कॅरम पीस इज फ्लिक लाईटली इट स्लाइड्स ओव्हर द कॅरम बोर्ड बट स्टॉप्स ॲट अ सर्टन डिस्टन्स. कॅरम बोर्डवर आपण स्ट्रायकर ठेवला किंवा एखादे कॉईन ठेवला आणि त्याला जस्ट फिंगर्सने आपण फ्लिक केलं की का विशिष्ट डिस्टन्सपर्यंत ती कॉईन किंवा तो स्ट्रायकर पुढे जातो आणि काही अंतर जाऊन तो पुढे थांबतो. A ball rolling over a flat ground stops at a certain distance. Why does this happen? जमिनीवर आपण एक बॉल घरगळत खाली सोडून दिला तर तो घरगळत पुढे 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 जातो आणि विशिष्ट अंतर जाऊन तो त्याचा स्पीड 0 होतो म्हणजे तो थांबतो. When two surfaces rub against each other, the force of friction comes into play. जेव्हा अशा प्रकारे तो बॉल आपण सोडतो किंवा स्ट्रायकरला आपण स्ट्राईक करतो तेव्हा तो स्ट्रायकर कॅरम बोर्डच्या सरफेसला घासत घासत जात असतो. म्हणजे दोन पृष्ठभागांचं एकमेकांशी घर्षण होतो. स्ट्रायकरचा तळाचा भाग आणि कॅरम बोर्डचा जो सरफेस आहे तो. तसंच बॉल आपण सोडतो त्या बॉलचं बाहेरचं कवर आणि जमीन ह्याच्याशी त्याचं फ्रिक्शन घर्षणाची क्रिया होते. सो फ्रिक्शन ऑलवेज ॲक्ट्स अगेन्स्ट द डायरेक्शन ऑफ मोशन. फ्रिक्शन हे मोशनचं अपोजिट डायरेक्शनमध्ये काम करत असतं. म्हणजेच काय तर फ्रिक्शन हे मोशनला कमी करण्याचं काम करतं. व्हेन अ ब्रेक इज अप्लाइड व्हाईल रायडिंग अ बायसिकल इट स्टॉप्स आफ्टर रनिंग अ शॉर्ट डिस्टन्स. हाऊ डज द ब्रेक वर्क? बिटवीन विच पार्ट इज फ्रिक्शन प्रोड्यूस. ब्रेक जेव्हा आपण सायकलचा प्रेस करतो तर थोडंसं अंतर सायकल पुढे जाऊन मग सायकल थांबते. असं का होतं तर जेव्हा आपण ब्रेक अप्लाय करतो त्यावेळेला ब्रेक पीसेसमधला रबरी पार्ट आणि सायकलची रिम हे एकमेकांवर घासले जातात आणि घासल्यानंतर त्या सायकलचा स्पीड कमी केला जातो आणि त्यानंतर एका मोमेंटला ते जेव्हा हे घर्षण जास्त होतं तेव्हा ती सायकल जागच्या जागी थांबते. यूज युअर ब्रेन पॉवर. वाय इज पावडर स्प्रिंकल्ड ऑन द कॅरम बोर्ड व्हाईल प्लेइंग कॅरम. कॅरम खेळत असताना त्याच्यावर पावडर का टाकली जाते तर पावडर टाकल्यामुळे काय होतं हे फ्रिक्शन कमी होतं. म्हणजे कॅरम
बोर्डवरची पावडरमुळे कॅरमवरच्या कॉईनचा बेस आणि कॅरम बोर्डचा सरफेस ह्यांच्यामधलं घासण्याची क्रिया ही कमी केली जाते. Try this. Take 2 pieces of smooth paper and 2 pieces of sandpaper and rub them against each other. What do you notice? 2 वहीचे कागद घेतले आणि ते एकमेकांवर घासण्याचा प्रयत्न केला. इझिली रब होतील, ते घासले जातील. त्याच्याऐवजी 2 सँड पेपर घेतले आणि ते एकमेकांवर रब करण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, ते फार खरखरीत असतात ना, त्यामुळे एकमेकांवर ते इझिली रब होत नाही. द स्मूथ सर्फेसेस कॅन इझिली रब against each other because the force of friction between them is less, while rough surfaces cannot be easily rubbed against each other because the force of friction between them is much greater. स्मूथ सरफेस असतात तेव्हा फ्रिक्शन कमी होतं, त्यामुळे इझिली रबिंगची प्रोसेस होते. पण रफ सरफेस असले की काय होतं, फ्रिक्शन हे जास्त होत नाही आणि त्यामुळे फ्रिक्शन जास्त होतं जेव्हा हे सरफेसेस रफ असतात आणि त्यामुळे रबिंगची प्रोसेस ही इझी होत नाही. फ्रिक्शन वाढवलं जातं, त्यामुळे ते एकमेकांवर घासले जात नाहीत. पण जेव्हा सरफेस स्मूथ असतात फ्रिक्शन होत नाही, त्यामुळे ते इझिली कागद एकमेकांवर सरकतात. इट इज पॉसिबल फॉर अस टू वॉक ऑन द ग्राउंड ओनली बिकॉज ऑफ द फोर्स ऑफ फ्रिक्शन. आपण जमिनीवर चालतो त्याच्यामध्ये सुद्धा फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे. म्हणजेच काय तर जमिनीवर आपल्या पावलाचा तळव्याचा भाग आणि जमीन ह्याच्यामध्ये घर्षणाची क्रिया होते, फ्रिक्शन होतं आणि त्या फ्रिक्शनमुळे आपण चालू शकतो. पण तेच जर जमिनीवर समजा आपण सोप वॉटर म्हणजे साबणाचं पाणी टाकलेलं असेल तर काय होतं, तर ते फ्रिक्शन घडून येत नाही आणि आपल्याला घसरायला होणार, आपल्याला प्रॉपर वॉकिंग करता येणार नाही. इफ देर इज नो फ्रिक्शन वी वुड स्लिप अँड फॉल. फ्रिक्शन झालं नाही तर घसरून आपण पडणार. फॉर एक्झाम्पल वी आर व्हेरी लाईकली टू स्लीप व्हाईल वॉकिंग ऑन अन ऑइली ऑर वेट फ्लोअर. ओली फरशी असेल किंवा ऑइल पडलेलं असेल तर बऱ्याचदा आपला पाय घसरतो, कारण तिथे फ्रिक्शन घडून येत नाही. Why is a wooden plank laid down for pulling out a car which is stuck in mud? चिखलात वगैरे पावसाळ्यात विशेषतः बघा, चिखलात वगैरे फोर व्हीलर किंवा आपल्या गाडीचं चाक रुतलं तर ते बाहेर काढण्यासाठी आपण वुडन प्लँक यूज करतो. तर वुडन प्लँक यूज केल्यामुळे काय होतं, फ्रिक्शन वाढवलं जातं. जे इथे चिखल जो असतो, चिखल आणि चाक यांच्यामध्ये फ्रिक्शन कमी असल्यामुळे ते चाक तिथेच फिरत राहणार आहे इझिली. पण त्याच्यामध्ये फ्रिक्शन वाढवण्यासाठी आपण लाकडी प्लँक घातलं. लाकडी प्लँक म्हणजे लाकडी फळी, की त्यामुळे फ्रिक्शन इन्क्रीज केलं जातं. A force of friction is generated between the wheel and a wooden plank laid down under the car. Hence, it can be pulled out from the mud. In short, the force of friction can either be decreased or increased as desired. म्हणजे आपल्याला दैनंदिन जीवनात काही घटनांमध्ये हा फोर्स वाढवावा लागतो, फ्रिक्शनल फोर्स, तर काही घटनांमध्ये आपण फ्रिक्शनल फोर्स कमी करण्याचा प्रयत्न करतो. कॅरम बोर्ड खेळायचा असेल कॅरम, तर आपल्याला फ्रिक्शनल फोर्स कमी करावा लागतो, म्हणून आपण पावडर अप्लाय करतो. आपल्याला समजा सायकल चालवायची असेल तर सायकलचे रबरी टायर हे पर्पजली असे खडबडीत केलेले असतात, ज्यामुळे फ्रिक्शन वाढतं आणि ब्रेक लावल्यावर सायकल थांबू शकते. इमॅजिन करा, जर हे सायकलचा आउटर रबरी पार्ट हा प्लेन स्मूथ असता तर ब्रेक मारल्यावर काय झालं असतं, ती सायकल स्लिप झाली असती, कारण तिथे फ्रिक्शन घडून आलं नसतं. त्यामुळे जेवढं ओबडधोबडपणा जास्त असेल तेवढं ते रबरी टायर्स चांगल्या प्रकारे आपल्याला ॲक्सिडेंट न होता सेफली आपण ट्रॅव्हल करू शकतो. 6वा प्रकार आपल्याला फोर्सचा अभ्यास करायचा आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. 1. Spread small pieces of paper on a table. Rub a piece of thermocol or an inflated balloon against silk cloth and bring it near these pieces. काय करायचं बघा, कागदाचे छोटे छोटे कपटे तयार करून हे कपटे टेबलवर ठेवायचे आहेत आणि एखादा थर्माकोल किंवा फुगवलेला फुगा, थर्माकोल किंवा फुगवलेला फुगा सिल्कचं कापड किंवा अन्य कुठल्याही कापडावर घासायचा तो थर्माकोल आणि तो थर्माकोल चार्ज करून त्या कागदी कपट्यांच्या जवळ आणायचा आहे. किंवा असंही करू शकतो. दुसरी ॲक्टिव्हिटी सांगितली बघा, रब अ प्लास्टिक कोम अगेन्स्ट ड्राय हेअर अँड रिपीट द अबव ॲक्टिव्हिटी. तेच कागदाचे कपटे छोटे छोटे करून टेबलवर टाकायचे आणि एक कंगवा घ्यायचा, तो कंगवा आपल्या केसांमध्ये घासायचा आहे. म्हणजे आपण केस विंचरतो तसा तो कंगवा केसांमध्ये फिरवायचा आहे. म्हणजेच केस आणि तो कंगव्याचे प्लास्टिकचे दात ह्याच्यामध्ये आपण घासण्याची प्रक्रिया करू, रबिंग करू. आता तो कंगवा चार्ज झालेला असेल तो त्या कागदी कपट्यांच्या जवळ आणून पहा, त्या कागदी कपटे त्या आपल्या प्लास्टिक कंगव्याच्या दिशेने अट्रॅक्ट होतात
आणखी एक छोटीशी ॲक्टिव्हिटी सांगितली बघा. रब अ पिकॉक फेदर बिटवीन 2 पेजेस ऑफ अ नोटबुक अँड ब्रिंग इट नियर युअर फिंगर्स. व्हॉट डू यू सी? पिकॉक फेदर हे 2 पेजेसमध्ये पकडायचं आणि ती कागद एकमेकांवर घासायची, म्हणजे ते चार्ज होईल. आणि त्या ह्या पिकॉक फेदरच्या जवळ आपण बोट नेलं की विशिष्ट प्रकारची मूवमेंट त्या पिकॉक फेदरच्या स्मॉल जे काही त्याच्यातली हे दिसतात आपल्याला तंतू, त्याच्यामध्ये दिसून येते. व्हॉट डू यू सी? In the above activities, the pieces of paper, hair, and a peacock feather are seen to move. Why does this happen? Static electricity is produced on materials like rubber, plastic, and ebonite due to friction. The force exerted by such electrically charged materials is called electrostatic force. काही विशिष्टच पदार्थांमध्ये म्हणजे रबर, प्लास्टिक आणि एबोनाईट या 3 घटकांमुळे मध्ये फ्रिक्शन म्हणजे घासण्याच्या क्रियेमध्ये त्यांच्यामध्ये एक टेम्पररी इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. इट इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. म्हणजे ही जी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्समधली जी इलेक्ट्रिसिटी आहे अत्यंत टेम्पररी असते, अत्यंत वीक. ती काय आपले अशी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स तयार करून आपण घरातली विजेची उपकरणं चालू करू शकत नाही, पण काही सेकंदासाठी टिकणारी आणि काही वेळासाठी एकदम लो पॉवरची अशी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स तिथे जनरेट होतो. सो वी आर गोईंग ऑन द एंड ऑफ दिस लेसन दॅट इज गिवन ऑन पेज नंबर 74. Combined forces. While an action is taking place, various types of forces act on the object in question. You might have seen a roller coaster or the juggling of a sailboat on the seashore. A variety of forces act together in these cases. To obtain more information about this, type the words trick science in Google search on the internet. Combined forces म्हणजे आपण एखादी ॲक्टिव्हिटी करत असताना आपल्या मध्ये विविध प्रकारचे फोर्स आपण एकाच वेळेला अप्लाय करत असतो. म्हणजे समजा आपण सायकल चालवत असतो, तर सायकल चालवण्याच्या प्रोसेसमध्ये आपण मस्क्युलर फोर्स लावणार आहोत. त्याच्याचबरोबर सायकलमध्ये आपण हातांनी त्या हँडलला पकडलेलं आहे, म्हणजे तिथे फ्रिक्शनल फोर्स आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्याच्याचबरोबर आपली सायकल उभी राहू शकते कारण तिथे असतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे एकाच वेळेला ग्रॅव्हिटेशनल फोर्स, मस्क्युलर फोर्स, फ्रिक्शनल फोर्स असे 3 किंवा 4 प्रकारचे फोर्स एकाच वेळेला ॲक्ट करतात. याला कंबाईंड फोर्स असं म्हटलं जातं. ट्रिक सायन्स असं गुगलवर सर्च केल्यानंतर तुम्हाला या संबंधीची आणखी इंटरेस्टिंग माहिती मिळू शकेल. अ लिटल फन. कट आउट फिश शेप्स फ्रॉम कलर्ड प्लास्टिक शीट्स. फिक्स अ पिन ऑन वन साइड ऑफ द फिशेस. Take water in a big deep plate. Release the fishes in it. They will float on the water. Take a magnet and move it around over the water. Can you make other games like this? What makes such games possible? एक छोटीशी गंमत सांगितली बघा. प्लास्टिकच्या कागदाचे फिश शेप छोटे छोटे कट करायचे आणि ह्या फिश शेपना एक एक टाचणी स्टिकिंग टेपने चिकटपट्टीने चिकटवायची आहे. आता टबमध्ये वगैरे पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये हे प्लास्टिकचे टाचण्या चिकटवलेले मासे पाण्यात सोडायचे. ते पाण्याच्या वर तरंगू लागतील. त्यानंतर त्याच्या सभोवती बाहेरून किंवा वरून आपण मॅग्नेट फिरवला की जसा मॅग्नेट आपण फिरवू तसे हे मासे मूव्ह होताना आपल्याला दिसू शकतील. या पद्धतीने ह्या लेसनमध्ये आपण डिफरंट टाईप्स ऑफ फोर्स आणि त्याच्या एक्झाम्पल्सचा अभ्यास केलेला आहे. पुढच्या 2 दिवसात तुम्ही ह्या लेसनचा एक्झरसाइज नोटबुकमध्ये लिहायचा आहे.